हॅलो. आज आपण राजकीय पत्रकारितेमधले जी माध्यमं आहेत त्या माध्यमांचा अभ्यास करणार आहोत. माध्यमांमध्ये प्रिंट आहे, इलेक्ट्रॉनिक आहे, वेब आहे. पण यामध्ये आज आपण मुद्रित प्रिंट माध्यम किंवा त्याला छापील माध्यम असंही म्हटलं जातं. आता या मुद्रित माध्यमांमध्ये शिलालेख आहेत, वर्तमानपत्रे आहेत, मासिके येतात, नियतकालिके आहेत, हस्तपुस्तिके, भिंतीपत्रके, दिनदर्शिका, दैनंदिनी, राजकीय अहवाल, राजकीय जाहिराती, राजकीय आत्मचरित्रे, राजकीय भाष्य करणारी पुस्तकं, राजकीय ललितलेख या सगळ्यांचा समावेश होतो. आणि याद्वारे राजकीय पत्रकारिता कशा पद्धतीने केली जाते हे आपण पाहणार आहोत. पण वर्तमानपत्र ही आज एक सगळ्यात जुनी आणि प्रचलित असं माध्यम आहे. माहिती, करमणूक आणि लोकशिक्षण या उद्देशातून वृत्तपत्राचा जन्म झाला. तसेच राज्यकर्ते आणि जनता यातील एक दुवा म्हणून सुद्धा वृत्तपत्रांचा विकास झालेला आहे. रोमन सम्राट जुलियस सीझर हा वृत्तपत्राचा जनक होय. आपल्या निर्णयांची माहिती जनतेपर्यंत देण्यात यावी, दिली जावी यासाठी म्हणून त्याने इसवी सन पूर्व 59 मध्ये पोस्टर नावाचं पहिलं वृत्तपत्र सुरू केलं होतं. वर्तमानपत्रामध्ये विविध राजकीय बातम्या ह्या प्रसारित होत असतात. बातमी या शब्दासाठी न्यूज असा शब्द हे सगळ्यांनी ऐकलेला आहे. नॉर्थ, ईस्ट, वेस्ट, साऊथ, उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण दिशेने येणारी बातमी. आता खरे तर बातमी ही 10 दिशांनी येऊ शकते की नाही. भूकंप, ज्वालामुखी हे अध दिशेने आणि उल्कपात, ग्रहण हे ऊर्ध्व दिशेने होतात. आता त्या संदर्भातल्या बातम्या त्या दिशेने येत असतात. असो, पण आज आपल्या अभ्यासाच्या दृष्टीने राजकीय बातम्या हा विषय जास्त महत्त्वाचा आहे आणि त्यावरतीच आपण फोकस करणार आहोत. आता वर्तमानपत्रांच्या अनेक इंटरनेट आवृत्त्या पण आहेत आणि त्याद्वारे सुद्धा अधिकाधिक लोकांपर्यंत ते पोहोचतात. आज जगामध्ये प्रसारमाध्यमांमध्ये इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी खूप प्रभुत्व प्रस्थापित केलेलं आहे. तरी सुद्धा वृत्तपत्रे या मुद्रित माध्यमांचं महत्त्व काही कमी झालेलं नाही. उलट माहिती प्रसारणामध्ये वृत्तपत्र ही खूप महत्त्वाची भूमिका पार पडतात. भारतामध्ये सध्या 10 क्रमांकाची वृत्तपत्र आहेत. ती म्हणजे उदाहरण आपल्याला सांगता येईल की दैनिक जागरण आहे, दैनिक भास्कर आहे, मलया मनोरमा आहे, दैनिक शांती आहे, अमर उजाला, इनाडू, लोकमत, मातृभूमी, हिंदुस्तान, टाइम्स ऑफ इंडिया ही सारखी काही उदाहरणं आपल्याला सांगता येणार आहेत. आता वर्तमानपत्राचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्यामध्ये असणारे राजकीय संपादकीय लेख किंवा राजकीय अग्रलेख याविषयी आपण पाहूयात. तर वर्तमानपत्रांमध्ये असणारी महत्त्वाची बाब म्हणजे संपादकीय लेखन होय. संपादकीय लेख हे एक प्रकारे समाजाचा आवाज असतो. समाजातील विविध घटनांवर आधारित हे संपादकीय लेखन केलं जातं. आपल्या अभ्यासाच्या दृष्टीने राजकीय संपादन हा भाग इथे महत्त्वाचा आहे. लोकशाहीमध्ये राजकीय लेखास विशेष असं महत्त्वाचं स्थान आहे. संपादकीय लेख हे संपूर्ण वृत्तपत्राचा आवाज मानला जातो. ही व्यक्तीची टिप्पणी नसते, तर तो संपूर्ण समूहाचा आवाज असतो. निपक्ष होऊन संपादकीयमध्ये विचार व्यक्त केले जातात. रविवार वगळून इतर सर्व दिवशी हे संपादकीय छापले जातं. आता या संपादकीय लेखांमध्ये गंभीर विषयावर चर्चा केली जाते आणि म्हणूनच या लेखांमध्ये कार्टून किंवा व्यंगचित्र यांचा समावेश केला जात नाही. वर्तमानपत्र जर एखाद्या राजकीय पक्षाचं मुखपत्र असेल तर त्यातील अग्रलेख सुद्धा त्या पक्षाच्या भूमिकेचा प्रचार करताना आपल्याला दिसून येतात. संपादकीय पानांवर प्रसिद्ध होणारे हे स्तंभलेख हे राजकीय विषयावरतीच अधिक असतात. राजकीय क्षेत्राचा प्रभाव हा अधिक असतो. राजकीय विषयावरील बातम्यांचे प्रमाण सुद्धा अधिक असतं. आता कोणत्या दिवशी कोणती घटना घडण्याची शक्यता आहे, अंदाजपत्रक कधी आहे, विधिमंडळाचं संसदीय अधिवेशन कधी सुरू होणार आहे, कोणत्या खटल्याचा निकाल कधी आहे, या विषयाच्या नोंदी सुद्धा या संपादकांच्या दैनंदिनीमध्ये असतात. वृत्तपत्र केवळ बातम्या पुरवत नाही, तर ह्या बातम्यांपेक्षा खूप काही वेगळं म्हणजे लोकशिक्षण देण्याचं काम सुद्धा त्यामध्ये केलं जातं. लोकांच्या राजकीय जाणीवा वाढवण्याचं काम सुद्धा केलं जातं आणि सत्य शोधन आणि विश्लेषणाची पूर्णपणे जबाबदारी ही संपादकाची असते. वृत्तपत्रांचा प्रभाव हा आपल्या वैयक्तिक, सामाजिक, राजकीय जीवनावरती अपरिहार्यपणे पडत असतो आणि म्हणून संपादकाचं मत जे आहे हे समाजासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून अत्यंत जबाबदारीने आणि द्रष्टेपणा ठेवून हे लेखन करावं लागतं. महाराष्ट्रातील वृत्तपत्रांची आणि संपादकांची वाटचाल ही दैदिप्यमान आहे. केसरीमधील लोकमान्य टिळकांचे अग्रलेख आहेत. बहिष्कृत भारत आणि मुकनायक मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अग्रलेख आहेत. सुधारक यामधील आगरकरांचे अग्रलेख आहेत. यंग इंडियामधील महात्मा गांधींचे अग्रलेख आहेत. ही काही ठळक उदाहरणे आपल्याला याबाबत सांगता येऊ शकते. आता आपल्या अभ्यासासाठी म्हणून आपण काही संपादकीय यांचे प्रकार करूयात म्हणजे आपल्याला ते समजायला जास्त सोपे होतील. आता त्यामध्ये आपण सुखार्थ अग्रलेख म्हणजे काय, लोकोपयोगी निर्णय, कायदे, सुधारणा, शासनाच्या विविध योजना किंवा पुरवलेल्या सुविधा या विषयांचा यामध्ये समावेश होतो.
त्यानंतर प्रश्न आणि मागण्यांच्या संदर्भामधले अग्रलेख असतात, ज्यामध्ये राजकीय पक्ष आहे, संघटना आहे, शासन आहे यांच्याशी संबंधित मांडलेले जे प्रश्न आहेत किंवा विशिष्ट समूहांच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये हे अग्रलेखामध्ये लेखन केलं जातं आणि यातून योग्य ती बाजू पटवून देण्याचा प्रयत्न केला जातो. त्यानंतर आहे आक्षेपावर आधारित अग्रलेख. आता यामधून राजकीय आणि इतर विषयासंबंधी घेण्यात आलेले जे चुकीचे धोरणं आहेत यांच्यावरती, या भूमिकांवरती, ह्या निर्णयांवरती आक्षेप घेतले जातात आणि अशा अग्रलेखांमधून सादर पुरावे, संदर्भ दिलेले असतात, युक्तिवाद केलेले असतात. त्यानंतर आहेत विकासार्थ अग्रलेख. यामध्ये समाजाच्या, देशाच्या सर्वांगीण विकासासाठी सुचविलेल्या उपाययोजना येतील. विकासासाठी जे जे चिंतनात्मक आहे ते सर्व ह्या अग्रलेखांचा विषय म्हणून जनसामान्यांसमोर मांडले जातात. शासनाच्या धोरणांचे चिकित्सक मूल्यमापन, राष्ट्रापुढील जे काही प्रश्न आहेत यांचा विचार या अग्रलेखांमधून होत असतो. संपादकीय पानावरती अग्रलेख, स्तंभलेख आणि वाचकांचा पत्रव्यवहार असे लेखन प्रसिद्ध केले जात असे, परंतु आता या संपादकीय पानांमध्ये खूप बदल झालेला आहे. वाचकांचा पत्रव्यवहार याद्वारे सामान्य लोकांना व्यासपीठ मिळतं. लोकशाहीमध्ये हे व्यासपीठ खूप महत्त्वाचं ठरतं. तर कम्युनिस्ट देशांमध्ये अग्रलेखाला महत्त्व नसतं, तर तिथे वाचकांची पत्र हे सदर खूप महत्त्वाचं मानलं जातं. आपली सर्व तऱ्हेची गाऱ्हाणी मांडण्याची मुभा असते. चीनच्या पीपल डेली या दैनिकामध्ये सर्वात मोठा भाग हा वाचकांच्या पत्रव्यवहाराचा आहे. भारतात सर्वाधिक घडामोडी या राजकारणात होत असतात आणि मग ती साधी ग्रामपंचायत असू दे, लोकसभेची असू दे, निवडणुका, या वर्तमानपत्रामध्ये निवडणुका हा प्रतिष्ठेचा विषय असतो. अग्रलेखांमधील या विषयांमध्ये राजकीय या निवडणुकांना खूप प्राधान्यक्रम दिलेला आहे, देण्यात येतो असं आपल्याला दिसून येतं. आता हे झालं अग्रलेखाविषयी. आता आपण थोडं राजकीय बातम्यांविषयी सुद्धा पाहूयात. आता घडलेल्या घटनांचं प्रासंगिक वर्णन म्हणजे बातमी, ही व्याख्या आपल्याला करता येणार आहे. पण राजकारण हा भारतीय वृत्तपत्रांचा जर मोठा विषय मानतो आपण, तर आपल्याला इथे राजकीय बातमी याविषयीच अधिक अभ्यास करायचा आहे. ज्येष्ठ पत्रकार गिरीलाल जैन हे असं म्हणतात की प्रत्येक भारतीय हा छोटा राजकीय व्यक्ती आहे आणि म्हणून त्याला राजकारणाविषयी चर्चा करायला आवडते. खरे तर मानव हा राजकीय प्राणी आहे आणि त्यामुळे त्याच्या आयुष्यात होणाऱ्या अनेक घडामोडींच्या बातम्या ह्या एक अर्थाने राजकीय बातम्या असतात. परंतु राज्यशास्त्रामध्ये जेव्हा आपण शासनाचा अभ्यास करतो तेव्हा राजकीय बातम्यांचा अर्थ हा वेगळा असतो. वृत्तपत्र व्यवसायावर राजकारणाचा प्रभाव असतो. अनेक मोठी दैनिके हे परदेशामध्ये आपले प्रतिनिधी नेमत असतात. इतर राज्यातही त्यांचे प्रतिनिधी असतात. तसेच विशेष प्रतिनिधी किंवा खास प्रतिनिधी हे राजकीय बातम्यांसाठी नेमले जातात. लोकसभेचे विशेष सत्र, विधिमंडळाचे अधिवेशन यासारख्या राजकीय घटनांचे वृत्त संकलन करण्यासाठी विशेष प्रतिनिधी पाठवला जातो. तसेच अधिकाधिक गावांच्या अगदी खेड्यापाड्यातील बातम्या सुद्धा आता दैनिकांमध्ये येत आहेत. वार्ताहरांचं जाळं हे अनेक भागांमध्ये अगदी तळागाळापर्यंत ते पसरलेलं असल्यामुळे ग्रामीण भागातील समस्या सुद्धा या शासन दरबारी देण्याचं महत्त्वाचं कार्य हे दैनिकांमार्फत केलं जाते असं आपल्याला दिसेल. म्हणजेच आपल्याला असं म्हणता येईल की राजकीय बातमीमध्ये काय काय समाविष्ट होणार आहे, तर मतदान घोटाळे, नागरी समस्या, राजकीय भाषणे, राजकीय मुलाखती याविषयी असणारा मजकूर म्हणजे राजकीय बातमी होय. संदेश आणि दळणवळण क्रांतीमुळे राजकीय घटना या वाचकांपर्यंत, श्रोत्यांपर्यंत पोहोचवणं हे खूप सहज शक्य झालेलं आहे. माध्यमांद्वारे प्रसिद्ध होणाऱ्या राजकीय बातम्या या लोकमत घडवण्यामध्ये मदत करत असतात आणि ह्या माध्यमांची राजकीय विचारधारा सुद्धा याद्वारे आपल्या लक्षात येऊ शकते. एखाद्या विशिष्ट वृत्तपत्रांची माध्यमे ही पूर्वग्रह दूषित होण्यामागची राजकीय बातमी हे एक मुख्य कारण आहे असंही आपल्याला इथे म्हणता येईल. द टाइम्स मॅगझिनच्या अशा क्षेत्राच्या संपादकांनी अलीकडेच भारतीय वृत्तपत्रांना असा सल्ला दिलेला होता की ईट पॉलिटिक्स, ड्रिंक्स पॉलिटिक्स आणि स्पीच पॉलिटिक्स हा प्रकार कमी करा आणि वाचकांच्या गरजा ओळखून तशा पद्धतीचा मजकूर द्यायला पाहिजे. म्हणजे यावरून आपल्या लक्षात येईल की किती मोठ्या प्रमाणात राजकीय विषयाच्या बातम्या इथे दिलेल्या असतात. आता ह्या बातम्या जर आपण पाहिल्या तर बातम्याही आपल्याला अभ्यासासाठी परत त्याचं राजकीय बातम्यांचे परत काही प्रकार आपल्याला करता येऊ शकतात. जसे की प्रादेशिक बातम्या आहेत, राष्ट्रीय बातम्या आहेत, आंतरराष्ट्रीय बातम्या आहेत. या बातम्यांचे प्रकार सुद्धा आपल्याला यामध्ये करता येणार आहेत. तर प्रादेशिक बातम्यांमध्ये 5 ते 10 जिल्ह्यांचा समावेश असतो आणि अशा प्रदेशामधील जे राजकीय, सामाजिक, आर्थिक समस्या असतात या साधारणपणे समान असतात आणि त्यामुळे या बातम्यांना प्रादेशिक पानावरती स्थान दिलं जातं
आणि या पानांवर या प्रादेशिक पानावर घटना आणि घडामोडी प्रकाशित करताना मग विकासाचा असमतोल आहे, अणुशेष आहे, नवे विकास प्रकल्प आहे, शेती, उद्योग, शिक्षण या समस्यांकडे लक्ष दिलं जातं. नंतर आहेत राज्यस्तरीय राजकीय बातम्या. तर राज्यस्तरीय बातम्यांमध्ये एखाद्या राज्याच्या राजधानीमधून मिळणाऱ्या राजकीय बातम्यांचा या प्रकारामध्ये विशेष महत्त्व दिलं जातं, कारण त्या राजधानीमध्ये त्या राज्याचे विधिमंडळ हे काम करत असतं आणि तसंच राज्याचे उच्च न्यायालय हे सुद्धा राजधानीमध्ये असतं. शिवाय राज्याच्या संदर्भातील अनेक कार्यालय हे राजधानीच्या शहरात असतात. तेथील घटना, घडामोडी ह्या सगळ्या बातम्या मिळवण्यासाठी प्रत्येक वर्तमानपत्र आपलं कार्यालय या राजधानीच्या ठिकाणी ठेवतं आणि तिथून रोज बातम्या या वर्तमानपत्राला पाठवल्या जातात. राज्याच्या मुख्य शहरामध्ये माहिती व जनसंपर्क संचालनालय असतं. त्यानंतर आहे राष्ट्रीय राजकीय बातमी. खूप आवाज येतोय ना मागच्या गाड्यांचा, पण आता पर्याय नाही या गोष्टीला, कारण आता आपण असं कुठेही जाऊ शकत नाही आणि त्यामुळे हे काही आहेत. ठीक आहे, पण आपण परत आपल्याच विषयाकडे येऊयात. राष्ट्रीय राजकीय बातम्यांमध्ये देशाच्या राजधानीमध्ये घडणाऱ्या ज्या घटना आहेत, घडामोडी आहेत, ह्या राष्ट्रीय बातम्या होतात आणि या बातम्यांचा संपूर्ण देशावर प्रभाव त्या टाकत असतात. पंतप्रधान, राष्ट्रपती यांचे दौरे, संसदेमधलं कामकाज, तसंच विदेशी नेत्यांच्या भेटी असतील, शिखर परिषदा आहेत, राष्ट्रहितांच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय आहेत, या सर्व बाबींचा या घटकांमध्ये समावेश होतो आणि त्यामुळे देशाच्या राजधानीमध्ये प्रतिष्ठित वृत्तपत्रे हे आपले अंशकालीन किंवा पूर्णकालीन वार्ता हे नेमत असतात. काही वर्तमानपत्रे तर आपलं कार्यालय किंवा ब्युरो प्रस्थापित करत असतात आणि त्याद्वारे बातम्या मिळवत असतात. के.एम. श्रीवास्तव हे असं म्हणतात की राष्ट्रीय बातम्यांमध्ये संसदेचं कामकाज हा एक महत्त्वाचा घटक आहे आणि त्यासाठी वार्ताहरांना संसदीय कामकाजाचे नियम आणि तत्वे हे माहिती असली पाहिजेत. भारताच्या राजधानीमध्ये संसदेत होणाऱ्या चर्चा हा वर्तमानपत्रातील बातम्यांचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न बनलेला आहे. त्यानंतर आहेत आंतरराष्ट्रीय राजकीय बातम्या. आंतरराष्ट्रीय राजकीय बातम्या हे भाषिक वृत्तपत्रातील एक महत्त्वाचा घटक मानला जातो. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धानंतर मराठी वृत्तपत्रांमध्ये या बातम्यांना सुरुवात झाली. डॉक्टर ना भी परुळेकर यांनी सकाळ या वृत्तपत्रामध्ये प्रथम या प्रकारच्या बातम्या द्यायला सुरुवात केली. या बातम्यांमध्ये शेजारी राष्ट्रातील घडामोडी, त्यांच्याशी चालू असलेली बोलणी, करार मदार, तेथील नेत्यांच्या भेटीगाठी, तणाव, युद्ध, शिखर बैठका या सगळ्यांचा समावेश होतो. भारत आणि इतर शेजारी राष्ट्रांची मिळून सार्क संघटना आहे. या संघटनेची अधिवेशने याला सुद्धा या वृत्तपत्रांमध्ये महत्त्व दिलेलं जातं. तसेच अलीकडे ब्रिक्स राष्ट्रांची दरवर्षी परिषद होते. शिवाय G20 आहेच, नाटो राष्ट्रे आहेत, आशियान संघटना आहे, राष्ट्रकुल देशांचं संघटन आहे, म्हणजेच कॉमनवेल्थ अशा प्रकारच्या अनेक आंतरराष्ट्रीय संघटना कार्यरत असतात. आणि शिवाय संयुक्त राष्ट्र संघ आहे, तिच्या अनेक संघटना आहेत, त्यांचे उपक्रम सुद्धा ह्या बातम्यांचे विषय ठरत असतात. संयुक्त राष्ट्र संघाच्या आमसभा, सचिवालय, सुरक्षा परिषद हे बातम्यांचे विषय ठरत असतात. कमल दीक्षित यांनी असं मत मांडलं की भारतामध्ये मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय यांचं प्रमाण खूप वाढतंय आणि त्यामुळे काय झालं, जगातील जी काही बडी राष्ट्र आहेत त्यांचं लक्ष भारताकडे बाजारपेठ म्हणून वळालेला आहे आणि परिणामी ह्या सगळ्यांचा परिणाम हा आंतरराष्ट्रीय राजकारणावरती होतो आहे आणि त्यामुळे ह्या देशांच्या बातम्या या वृत्तपत्रांमध्ये त्याला महत्त्वाचं स्थान प्राप्त होत आहे. त्यानंतर आहे विधिमंडळ कामकाज वृत्त. आता विधिमंडळ कामकाज वृत्त आपण पाहतो त्यावेळेस ग्रामपंचायतीपासून विधानसभा आणि संसदेपर्यंत असलेले चर्चा, तिथलं कामकाज, प्रश्न उत्तर, विधेयकाचं कायद्यामध्ये होणारं रूपांतर या सर्व बाबी खूप महत्त्वाच्या ठरतात. संसद असू दे किंवा राज्याचे विधिमंडळ, तिथल्या घोषणा आहेत, बातम्यांचे ते विषय असतात. त्यामुळे विधिमंडळ कामकाजांचं वृत्त देताना विशेष काळजी घेतली पाहिजे किंवा ती घेतली जाते. महाराष्ट्रामध्ये लोकसत्ता या वृत्तपत्राने लाल किल्ल्यांवरून आणि बदलत्या विश्वाचे रंग किंवा राजधानी, दिल्लीतील घटनांचा वेध घेणारे सदर चालवलेलं होतं. तसेच महाराष्ट्र टाइम्सने देखील आयफेल टॉवर किंवा राजधानीमधून ही सदर प्रसिद्ध केलेली होती. आयफेल टॉवरमधून तर आंतरराष्ट्रीय घडामोडींचा आढावा, तर राजधानीमधून दिल्लीमधल्या राजकीय घडामोडींचा वेध घेण्याचा प्रयत्न हे लेखक करायचे. म्हणजेच भारतीय वृत्तपत्रामध्ये सामान्यपणे राजकीय बातम्यांना प्राधान्य दिलेलं दिसतं.
जीवनावर परिणाम घडणाऱ्या घटना म्हणून ही प्रथा पडली असावी किंवा स्वातंत्र्यपूर्व काळातील राजकीय घडामोडी आणि स्वातंत्र्य लढ्यांचा तो परिणाम असावा। राजकीय पक्षांच्या हालचाली, निवेदने, मेळावे, सभा यामध्ये वाचकांना स्वारस्य असतं। ज्या पक्षाचा प्रभाव असतो किंवा जो पक्ष सत्तेमध्ये असतो हे दोन्ही विषय जाणून घेण्याची वाचकांना इच्छा असते आणि मग त्याच आधारावरती जे निवडणुका आहेत, निवडणुकांचा प्रचार आहे, निवडणूक विरोधी पक्ष आहे किंवा चळवळी आहेत, आंदोलने आहे याविषयी सुद्धा सामान्य वाचकांना कुतूहल असतं। त्यामुळे राजकीय नेत्यांची भाषणं, निवेदनं ही सगळी या पद्धतीने केली जातात। मग त्यामध्ये अगदी निवडणुका म्हटलं की ग्रामपंचायत आहे, सहकारी संस्था आहेत, बँका आहेत, तालुका पंचायत समिती आहे, नगर परिषद आहे, अनेक आहेत। आता इथे विशेष लक्षात घ्या की ऊस क्षेत्र जिथे आहे तिथे सहकारी किंवा सहकारी साखर कारखान्यांच्या निवडणुका ह्या खूप गाजतात। म्हणजे आपल्या लक्षात येईल की वर्षभर भारतामध्ये कुठे ना कुठे काही ना काही स्वरूपामध्ये निवडणुका चालू असतात आणि त्यामुळे त्या नेहमी राजकीय बातम्या ह्या ठरत असतात किंवा तो लोकांच्या कुतूहलाचा विषय असतो, लोकांना जाणून घेण्याची गरज वाटते आणि म्हणून त्या बातम्या सातत्याने दिल्या जातात। आता जागतिकीकरणानंतर सुद्धा राजकीय बातम्या हे केवळ माहिती देत नाहीयेत, तर राजकारण कसं घडलं याचं ते विवेचन पण करतात। कारण वाचकांना काय होतं, दूरचित्रवाणीवरून बातमी ही आधीच कळते आणि त्यामुळे नव्या वाचकाला या घटनेमागील कारण मीमांसा समजून घ्यायची असते आणि ते काम हे पहिल्या पानावरील बातमीद्वारे केलं जातं। राजकारण आणि राजकारणाशी सोशल मीडियाचा दररोज संबंध असला तरी निवडणुका जाहीर झाल्या की त्यांचा खरा चेहरा आपल्याला दिसतो आणि त्याचा परिणाम पण जाणवत असतो। इंटरनेट आहे, वर्ल्ड वाईड वेब आहे, त्यामुळे संपूर्ण जग एक सामायिक मंचावर आल्याने आता याला कोणताही देश अपवाद राहिलेला नाही। अमेरिकेच्या अध्यक्षपदी ट्रम्प निवडून येण्यामध्ये रशियाचा हात किंवा सहभाग होता का ही चर्चा तिथली दुसरी निवडणूक झाली तरी सुद्धा ही चर्चा सुरूच होती। म्हणजे जनमानसांवर परिणाम करणाऱ्या बातम्या या खऱ्या असू देत किंवा खोट्या असू देत, त्या अर्ध्या कच्च्या कसे असू देत, त्यामध्ये संबंधित राजकीय पक्ष किंवा व्यक्ती आणि त्यांच्या अंकित असलेली काही प्रसारमाध्यमे यांचा मोठ्या प्रमाणात वाटा आहे असं आपल्याला दिसेल। आता आपण प्रिंट मीडिया किंवा छापील माध्यम याचा जेव्हा विचार करतो त्यामध्ये वर्तमानपत्र हा एक भाग झाला जो आपण आता पाहिला। त्यानंतर साप्ताहिक आहेत, पाक्षिक आहेत, मासिके आहेत, त्रैमासिके आहेत, सहामाही मासिक आहेत, वार्षिके आहेत, ह्या अनेक प्रकार परत त्याच्यामध्ये येतात। तर याद्वारे सुद्धा अनेक मासिके असे आहेत की जे ग्रामीण भागातील प्रश्नांवरती भर देतात। उदाहरणार्थ योजनासारखं मासिक आहे, कुरुक्षेत्र सारखं मासिक आहे। या मासिकांच्या माध्यमातून देशातील ग्रामीण भागातील जनतेचे प्रश्न हे समाजासमोर मांडले जातात किंवा शासनाची ध्येय धोरणं, योजना हे समाजापुढे येतात। आता अनेक आहेत पण आपल्याला फक्त इथे काय फोकस करायचंय, राजकीय बातमी किंवा राजकीय पत्रकारिता, म्हणून आपण फक्त यावरती फोकस करतोय। आता काही अनेक पुस्तके असतात की या पुस्तकांमधून सुद्धा राजकीय घडामोडी लोकांसमोर जात असतात। त्याचबरोबर अनेक राजकीय नेते असतात की ते त्यांचं आत्मचरित्र लिहित असतात आणि त्यातून सुद्धा एक राजकारणाची ओळख व्हायला मदत होत असते। त्यानंतर पोस्टर्स असतात। आता पोस्टर्स हे तर खूप मोठ्या प्रमाणात तयार केले जातात की असे ते आकर्षक असतात की जेणेकरून जनतेचं लक्ष त्याकडे पटकन वेधलं जाईल आणि ह्या पोस्टरद्वारे सुद्धा सरकारच्या विविध कार्यक्रमांची माहिती ही जनतेपर्यंत पोहोचते। उदाहरणार्थ पोलिओ आहे, टीबीची लस आहे, एड्स रक्तदान शिबिर आहे किंवा आताचं कोरोना म्हणूयात आपण, हे सगळे जी माहिती आहे ह्या विविध पोस्टरद्वारे आपल्यापर्यंत पोहोचत असते आणि राजकीय नेत्यांचे शुभेच्छा वगैरे हे तर ह्या गोष्टी तर नेहमीच्याच या पोस्टरमध्ये झालेल्या आहेत। तर अशा पद्धतीने ही प्रिंट किंवा छापील माध्यमातून राजकीय पत्रकारिता ही केली जाते। आता याचे जे अजून दोन आहेत, वेब आहे, इलेक्ट्रॉनिक आहे, याचा आपण पुढच्या भागामध्ये आढावा घेणार आहोत। आज आपण इथेच थांबूयात। राजकीय पत्रकारितेतल्या आधीच्या काही ज्या मी मालिका बनवलेल्या आहेत किंवा व्हिडिओज बनवले आहेत ते तुम्हाला पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि तिथल्या लिंक क्लिक करा। तुम्हाला आधीचे व्हिडिओ सुद्धा दिसतील आणि मग तुम्हाला या अभ्यासाचा सलगपणे एक अभ्यास करायला त्याची निश्चितपणे मदत होणार आहे। तर थांबूयात आपण। थँक्यू व्हेरी मच।